नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. रेंज रोवर सारख्या महागड्या गाडीनं अनेकांना उडवणाऱ्या त्या मध्यधुंद युवकावर सावंतवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. त्याचे वडील गुजरात येथे मोठे उद्योगपती आहेत. असं असताना कोणताही दबाव न झुगारता सावंतवाडी पोलिसांनी थेट त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय. आंबोली घाटात काही ठिकाणी गटारच अस्तित्वात नसल्यानं पाणी रस्त्यावरून थेट दरीच्या दिशेनं जात आहे. त्यामुळे दरीलगतचे संरक्षक कठडे कोसळून घाट रस्ता कोसळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. उद्योग मंत्री तथा शिंदे गटाचे नेते उदय सामंत यांनी ठाकरे गटाला डिवचलाय. हिम्मत असेल तर अजित पवारांना गद्दार म्हणून दाखवा, असं त्यांनी म्हटलंय. पुढील निवडणुकीपर्यंत एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री असतील. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढील निवडणुका लढवणार आहोत, असं सांगत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. दरम्यान 10 ऑगस्ट नंतर अजित पवार मुख्यमंत्री असतील असा दावा पृथ्वीराज चव्हाण यांनी केला होता. 20 दिवसांसाठी तात्पुरत्या अन्य शाळेत पाठवलेल्या शिक्षिकेला परत न आणण्याच्या निषेधार्थ सावंतवाडी तालुक्यातील आंबेगाव येथील ग्रामस्थांनी शाळा बंद आंदोलन सुरू केलं. मुलांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून मुलांना शाळेतील अंगणात बसवण्यात आलंय. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.